So in this video, you are going to learn direct and indirect speech. For example, there is a politician. एक politician आहे, okay? तो काय करतो? तो काहीतरी बोलतो. आणि काय बोलतो तर आय एम गोइंग टू मुंबई. मी मुंबईला जात आहे. आणि हे काय करते मीडिया ऐकते. मीडिया ऐकते आणि ती पब्लिकला सांगते. पब्लिकला बघा कसं सांगते, दोन प्रकारे सांगते. एक म्हणजे जसंच्या तसं. फॉर एक्झाम्पल पी सेड. पी म्हणजे कोण? पॉलिटिशियन. हा जो पॉलिटिशियन आहे तो म्हणतो, तो म्हणाला पी सेड, पॉलिटिशियन सेड आय एम गोइंग टू मुंबई. जसंच्या तसं वाक्य घेतलेलं आहे, ॲज इट इज. त्यानंतर दुसऱ्या प्रकारे कशी सांगते तर स्वतःच्या भाषेत, इन हिज ओन लँग्वेज. इन देअर ओन लँग्वेज सुद्धा बोलू शकता. स्वतःच्या भाषेत सांगते. तर ती कशी सांगेल बघा. पी सेड दॅट. हा इन्व्हर्टेड कॉमा जो आहे तो काढायचा आहे. पी सेड दॅट. इथे आयचं काय होईल? ही. आयमचं काय होईल? वॉज गोइंग टू मुंबई. म्हणजे हा जो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे बघा, आपण जसं मागे बघितल्याप्रमाणे ॲम येत असेल आणि वर्ब आयएनजी येत असेल तर हा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. तो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा काय केलेला आहे आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स. आयचं ही केलेलं आहे, ॲमचं वॉज केलेलं आहे. गोइंग टू मुंबई. ही वॉज गोइंग टू मुंबई. तो हे स्वतःच्या भाषेत सांगितलेलं आहे. तो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स डायरेक्ट मध्ये होतं, ते इनडायरेक्ट करताना पास्ट कंटिन्युअस टेन्स झालेला आहे. आणि यालाच काय म्हणतात? डायरेक्ट स्पीच. जसंच्या तसं बोलणं, ॲज इट इज. जसंच्या तसं बोलणं म्हणजे डायरेक्ट स्पीच. आणि स्वतःच्या भाषेत ओन लँग्वेज मध्ये बोलणं म्हणजे थोडेसे चेंजेस करून त्याला काय बोलणार? इनडायरेक्ट स्पीच. आता एखाद्याचे बोलणे आपण दुसऱ्याला दोन प्रकारे सांगू शकतो, हे आपण बघितलं. पहिला प्रकार म्हणजे आपण त्याचे शब्द दुसऱ्याला जसेच्या तसे सांगू शकतो. पहिला प्रकार. दुसरा प्रकार म्हणजे बोलणाऱ्याचे शब्द जसेच्या तसे शब्द न वापरता तोच अर्थ आपण आपल्या शब्दात सांगू शकतो. आपण एखाद्याचे बोलणे दुसऱ्याला जसेच्या तसे सांगणे म्हणजे डायरेक्ट स्पीच. जसंच्या तसं सांगणं म्हणजे डायरेक्ट स्पीच. व तोच अर्थ जसेच्या तसे शब्द न वापरता आपल्या शब्दात सांगणे म्हणजे इनडायरेक्ट स्पीच. तो याच्यात काळाचे बदल होतात बघा. डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच होताना काळ बदलतात. फॉर एक्झाम्पल साध्या वर्तमान काळाचं बघ काय होत आहे? साधा भूतकाळ. चालू वर्तमान काळाचं काय होतंय? चालू भूतकाळ. पूर्ण वर्तमान काळाचा होतोय पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण वर्तमान काळाचा काय होतोय? चालू पूर्ण भूतकाळ. हे झालं वर्तमानाचं भूतकाळमध्ये कन्व्हर्जन. त्याच्यानंतर इथे बघ साधा भूतकाळ आहे. साध्या भूतकाळाचं काय होत आहे? साधा भूतकाळ एकतर होईल नाहीतर पूर्ण भूतकाळ होईल. पूर्ण वर्तमान चालू भूतकाळाचं काय होत आहे? चालू भूतकाळ किंवा चालू पूर्ण भूतकाळ. चालू भूतकाळ किंवा चालू पूर्ण भूतकाळात त्याचं रूपांतर होतं. त्यानंतर फ्युचर मध्ये बघ, फ्युचर टेन्स असेल म्हणजे विल असेल तर काय होतो? त्याचा वुड होऊन जातो. चालचा काय होतो? शुड. कॅनचा काय होतो? कुड. मेचा काय होतो? माइट. विलचं वुड होतं, शालचं शुड होतं, कॅनचं कुड होतं, मेचं माइट होतं. डायरेक्ट से इनडायरेक्ट स्पीच करतात. त्यानंतर स्थळ व काळदर्शक शब्दांचे बदल होतात. फॉर एक्झाम्पल डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच करताना स्थळ. आता स्थळ म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल हिअर, देअर, इथे, तिथे.
डायरेक्ट मध्ये हिअर असेल तर इनडायरेक्ट मध्ये देअर होतं. दिसचं काय होतं? दॅट, दीज, दोज. आता काळ कसे दर्शवले जातात? टुडेचं काय होतं? दॅट डे. हा काळ आहे. टुनाइट, दॅट नाईट. टुमॉरो, द नेक्स्ट डे किंवा द फॉलोइंग डे. द डे आफ्टर टुमॉरो, इन 2 days टाइम. Yesterday, the day before. The day before yesterday, 2 days before. I go before, next week, the following week. Last week, the previous week, or the week before. हे सगळे असे चेंजेस याच्यामध्ये होतात. आता याच्यात सर्वनामांचे बदल पण होतात. कोणत्या सर्वनामाचे रूपांतर कोणत्या सर्वनामात करावे ते पाहण्यासाठी आपण सर्वनामांचे 3 गट पाडतो. किती? 3 गट होतील. फॉर एक्झाम्पल, फर्स्ट प्रथम पुरुषी शब्द, सेकंड द्वितीय पुरुषी शब्द आणि थर्ड तृतीय पुरुषी शब्द. प्रथम पुरुषी म्हणजे बोलणारा. बोलणारा स्वतःला काय म्हणेल? आय, मी, माय, माय. एकाच्या ऐवजी 2 जण बोलत असतील तर काय होईल? वी, अस, अवर, अवर. त्यानंतर द्वितीय पुरुषी शब्द काय आहे? यू, युवर, युवर. यू, युवर, युवर्स. म्हणजे ज्या समोरच्याशी जे आपण बोलत आहोत त्या समोरच्या व्यक्तीला आपण काय संबोधणार? यू, युवर, युवर्स. तृतीय पुरुषी शब्द म्हणजे ज्याच्याबद्दल आपण बोलत आहोत तो तृतीय पुरुषी, म्हणजे तो पॉलिटिशियन. त्याला काय म्हणणार आपण? ही, हिम, हिज, शी, हर आणि दे. दे म्हणजे एकापेक्षा जास्त असतील तर आपण त्याला दे बोलणार. प्रथम पुरुषी म्हणजे बोलणारा. बोलणारा स्वतःला मी किंवा मी म्हणतो, म्हणून प्रथम पुरुषी शब्दात शब्दांचे रूपांतर वाक्य सांगणारा कोण आहे त्यानुसार करतात. द्वितीय पुरुषी म्हणजे ज्याच्याशी आपण बोलत आहोत ती व्यक्ती. आपण ज्याच्याशी बोलतो त्याला आपण यू म्हणतो, म्हणून तृतीय पुरुषी शब्दाचे वाक्याचे रूपांतर कोणाला सांगितलेले आहे त्यानुसार करावे. तृतीय पुरुष म्हणजे ज्याच्याबद्दल आपण बोलत आहोत ती व्यक्ती. ओके, ज्याच्याबद्दल बोलत आहोत ती व्यक्ती. डायरेक्ट इनडायरेक्ट करताना तृतीय पुरुष शब्द बदलले जात नाही. जस्ट वेट. ओके, नेक्स्ट. आता इथे व्यवस्थित लक्ष द्यायचंय. डायरेक्ट स्पीचच्या वाक्यात अवतरण चिन्हाच्या बाहेरचा भाग इथे व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं. बघ, हे अवतरण चिन्ह आहे. या अवतरण चिन्हाच्या बाहेरचा भाग कुठला आहे? ही सेड. हा जर भाग भूतकाळाचा असेल तरच आपण काळ बदलतो. आहे हा भूतकाळाचा काळ. ही सेड. आता ही सेड सब्जेक्ट प्लस वर्ब टू येणार, म्हणजे सिंपल पास्ट टेन्स आहे हा. मग हा काळ चेंज होईल. हा काळ कुठला आहे? ऍम आलेला आहे प्लस वर्ब आयएनजी आलेला आहे. मग हा काळ कुठला आहे? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. ऍम प्लस वर्ब आयएनजी. आता प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा काय होतो? पास्ट कंटिन्युअस टेन्स. मग कसं होईल बघ. ही सेड मध्ये दॅट टाकायचा आहे, कॉमा आणि इन्व्हर्टेड कॉमा गायब करायचा आहे. आयचं काय होईल? ही. एमचं काय होईल? वॉज लिव्हिंग फॉर मुंबई, तशाचा तसंच राहील. टुडेचं काय होईल? दॅट डे. मगाशी आपण बघितल्याप्रमाणे टुडेचं काय होतं? दॅट डे होतं. सेकंड, पण अवतरण चिन्हाच्या बाहेरचा भाग वर्तमानाचा किंवा भविष्य काळाचा असेल तर इनडायरेक्ट स्पीच करताना अवतरण चिन्हातील भागाचा काळ बदलत नाही. आता हा बघ वर्तमान काळाचा आहे, इन्व्हर्टेड कॉमा त्याच्या आतलं, पण बाहेरचा पण काय आहे?
वर्तमान काळच आहे. तो बाहेरचा जर वर्तमान काळ असेल तर आपण हा काळ बदलत नाही, तो तशाच्या तसाच ठेवतो. मग प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं काय राहील? सेम प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. फक्त चेंजेस कुठे होतील? प्रनाउन मध्ये. ही सेज मध्ये दॅट टाक घ्यायचा आहे. आयचं काय होईल? ही. एमचं काय होईल? इज. कारण ही ला इज लागतो. लिव्हिंग फॉर मुंबई टुडे. इथे काळ वर्तमान काळ राहिल्यामुळे टुडेचे दॅट डे झाले नाही. तो हा टुडे होता ना, त्याचं दॅट डे का नाही झालं? कारण काळ तोच राहिला आहे. त्या दिवशी असं आपण बोलू शकत नाही, आज असंच आपण बोलू. थर्ड रूल, डायरेक्ट स्पीचच्या वाक्यात त्रिकालबाधित किंवा नैसर्गिक सत्य असल्यास, त्रिकालबाधित किंवा नैसर्गिक सत्य असल्यास इनडायरेक्ट स्पीच करताना सेवा सुद्धा काळ बदलत नाही. त्रिकालबाधित किंवा नैसर्गिक सत्य. आता नैसर्गिक सत्य काय? तर फॉर एक्झाम्पल बघ, द टीचर सेड द अर्थ इज राउंड. द अर्थ इज राउंड हा काळ नाहीये. काळ का नाहीये? कारण त्याच्यामध्ये वर्ब नाहीये. पृथ्वी गोल आहे. मग गोल काय येईल? राउंड हे ऍडजेक्टिव्ह येईल. अर्थ हे नाउन येईल. देर इज नो वर्ब अँड सब्जेक्ट. तो त्यामुळे इथे काही चेंजेस होणार नाही. काळच नाहीये तर मग चेंजेस काय होणार? फक्त मध्ये दॅट टाकायचं आहे, बाकी सगळं सेम. द टीचर सेड दॅट द अर्थ इज राउंड. तो सिंपल. नेक्स्ट, take one example. He said, I shall meet Rahul tomorrow. तो इथे सेड आलेला आहे, भूतकाळ आहे. पहिल्या रूल नुसार सेड आला म्हणजे पास्ट टेन्स आला तर मग हा काळ बदलेल. तो ही सेड मध्ये दॅट टाकायचा आहे. आयचं काय होईल? ही. चालचं शुड किंवा वुड दोन्ही करू शकता तुम्ही. मीट राहुल. टुमारोचं काय होईल? द फॉलोइंग डे. मगाशी आपण बघितल्याप्रमाणे स्थळ व काळदर्शक शब्दांमध्ये टुमारोचं काय होतं? द फॉलोइंग डे. नेक्स्ट, ही सेड टू मी yesterday, I will return your book tomorrow. So he told me, said to च्या जागी told घेतलेला आहे. He told me yesterday, नाही घेतला तरी चालेल. That आयचं काय होईल? ही. विलचं वुड. रिटर्न युअर बुकचं काय होईल? माय बुक. टुडेचं काय होईल? टुमारोचं काय होईल? टुडे. कारण तो काल बोललाय ना, मी उद्या तुझं पुस्तक परत करेन. आणि जर तो उद्याच ते वाक्य बोलत असेल इनडायरेक्टली तर ते आज होईल. तो माझे पुस्तक आज परत करेल, असा त्याचा अर्थ होतो. ही सेज आय एम बिझी नाव. तर इथे काय झालंय? ही सेज दॅट मध्ये दॅट घेतलेला आहे. आता सेज म्हटल्यावर सिंपल प्रेझेंट टेन्स एस लागलेला आहे क्रियापदाच्या शेवटी. सब्जेक्ट प्लस वर्ब वन आणि त्याच्या पुढे एस किंवा ईएस लागतो, तेव्हा सिंपल प्रेझेंट टेन्स आहे असं आपण बघितलेलं आहे. आय एम बिझी नाव. तो आयचं काय होईल? फक्त इथे ही होईल. एमचं काय होईल? इज बिझी नाव. नेक्स्ट, डायरेक्ट से इनडायरेक्ट स्पीच करताना सर्वनाम कसे चेंज होतात हे ह्याच्यातून तुम्हाला अंदाज येईल. तर हे तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे की सर्वनाम कसे चेंज होतात. नॉर्मली इथे जो येतो तो इनडायरेक्ट करताना इथे येतो मेन सेंटेन्स मध्ये, याची जागा घेतो. आणि इथे जो येतो प्रनाउन तो इथे येतो इनडायरेक्टली. पण शब्दशः तुम्ही बघून घ्यायचं आहे कसं होत आहे. तो यू आहे तो इथे हर होणार. तर हे वाचून घ्यायचं आहे तुम्ही.